अंधार आला रामराम शेतकरी मित्रांनो, साथ सुटली आज आपण आलेलो आहोत पण तो पावडा येथे थांबला नाही तालुका मेहकर जिल्हा त्याची बुलढाणा. होती सदी इथे आपण एक विहीर दिली होती 8 ते 10 दिवसा पहिले. तर ही विहीर आता सध्या 40-45 फूट झालेली आहे. जवळपास चांगले बाजार लागलेले आहेत आणि शेतकरी असो विद्यार्थी असो कामगार असो कुणी माणूस आधी हेच त्याच ओळखीचं मोल कुणी शब्द कमी काम अधिक हीच त्याची ओळख आज म्हणूनच लोक म्हणतात आपला राम भाऊच आहे